Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. पक्षाला काय वाटतं की जे आयात केलेले नेते आहेत त्यांनी सुद्धा तुमच्याकडे बोलताना चिंता व्यक्त केलेली आहे, त्यांना कदाचित तिकीट मिळणार नाही। ही जी तिकीट देण्याची प्रक्रिया असेल, पार्लमेंटरी बोर्ड आहे, सगळं आहे, पण मूलभूत कुठल्या आधारावर ती दिली जाईल? तिकीट देताना त्याचा आधार जो आहे हा आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सर्वेज केले आहेत आणि त्याच्या आधारावर आम्ही असेसमेंट करणार आहोत। आणि बेसिकली विनेबिलिटी हा देखील एक मेजर क्रायटेरिया असेल। समजा आत्ता जे काही आमचे 27 लोक आहेत यातलं कोणाचा परफॉर्मन्स अजून तरी असं लक्षात आलं नाही, पण हायपोथेटिकली कोणाचा परफॉर्मन्स अगदीच वाईट आहे तर तो सिटिंग आहे म्हणून त्याला देता येणार नाही। विनेबिलिटी हा क्रायटेरिया असेलच। यावेळेला असं म्हटलं जातं की मायनॉरिटी कम्युनिटी पक्षापासून दुरावत चाललेली आहे गोव्यातही। तुम्हाला असं वाटतं का? पहिला प्रश्न। दुसरा प्रश्न, सध्याचं नेतृत्व जे आहे त्या नेतृत्वामध्ये ही दरी भरून काढायचं सामर्थ्य आहे का? माझा प्रतिप्रश्न असा आहे की बीजेपीच्या कार्यकाळामध्ये वेदर इट इज सेंट्रल गव्हर्नमेंट और स्टेट गव्हर्नमेंट असं कोणतं डिस्क्रिमिनेशन झालं की ज्याच्यामुळे मायनॉरिटी कम्युनिटीने आमच्यापासून दूर जावं? आमचा नारा तर सबका साथ सबका विकास आहे। आमच्या योजना त्या देशातल्या असो की राज्यातल्या असो त्या नॉन डिस्क्रिमिनेटरी आहे। हिंदूंकरता योजना आहे आणि कॅथलिक करता नाही अशी कुठलीच योजना नाही, हिंदूंकरता योजना आणि मुस्लिम्स करता नाही अशी कुठलीच योजना नाही। सो नॉन डिस्क्रिमिनेटरी आम्ही त्या ठिकाणी आमचा कारभार चालवलेला आहे। तर शेवटी मायनॉरिटीजशी देखील ही चर्चा करू, त्यांचे जे लीडर्स आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करू। आज आपण जर विचार केला तर सर्वात जास्त कॅथलिक MLAs आमच्याकडे आहेत आणि या सगळ्या याच्यात आमच्या राज्यामध्ये कॅथलिक MLAsवर किंवा कॅथलिक कम्युनिटीवर किंवा मुस्लिम कम्युनिटीवर कुठलाही डिस्क्रिमिनेशन झालेलं नाही। सो आय थिंक वी विल एंगेज विथ देम आणि आम्ही त्यांना निश्चितपणे हे कन्व्हिन्स करू की वी आर नॉट अगेन्स्ट देम। अनेकांना वाटतंय की आपल्या पत्नीला तिकीट दिलं जावं, आपल्या भावाला तिकीट दिलं जावं। तुमचा आजचा ब्रेकफास्ट मायकल लोबनच्या घरी होता, तुमचं दुपारचं जेवण बाबू कवळेकरांच्या घरी होतं आणि संध्याकाळी तर तुम्ही सिक्सरच मारला डिनरला। काय वाटतं आपल्याला या प्रश्नाकडे पक्षानं कसं बघावं आणि कसं बघतोय? भारतीय जनता पक्षामध्ये फॅमिली राजची पद्धत नाही। साधारण आमच्या इकडे काही घरांमध्ये 2 तिकीटं यापूर्वी देखील दिली गेली आहेत, पण ती अपवादाने द्यावी, तो नियम करू नये, अशा प्रकारचं आमच्या पक्षाचं मत आहे। निर्णय घेताना देवेंद्रजी कुठल्या मुद्द्याला प्राधान्य राहणार, फॅमिली राजच्या का विनेबिलिटीच्या? कारण तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, काही सीट्स अशी आहेत जिथे विनेबिलिटीचा फॅक्टर जरूर आहे। सर, पक्ष जेव्हा या विषयाकडे बघताना कुठल्या मुद्द्याला प्राधान्य देणार? नॉर्मली काय असतं की विनेबिलिटी हा फर्स्ट अँड फॉरमोस्ट क्रायटेरिया असतो आणि तो मेजर क्रायटेरिया असतो। पण कधीकधी परिस्थिती अशी असते की एखाद्या वेळी म्हणजे विनेबिलिटीच्या क्रायटेरियामध्ये कमी अधिक असताना देखील पार्टी निर्णय करते, पण ओव्हरऑल म्हणजे असं मी म्हणेन की 95% मार्क्स हे विनेबिलिटीला असायला पाहिजेत। आणि त्याच वेळेला तुम्ही ही गोष्टही स्पष्ट करता की एका पती पत्नीला तिकीट दिलं म्हणून तो नियम समजून दुसऱ्याने मागू नये। अर्थात नियम समजून तो मागू नये।